उपवास आणि उपवास. श्रावण महिना आला की सगळ्यांकडे उपवास असतात, अगदी सगळ्यांच्या घरी. तर मग अशा वेळेस तेच खाऊन आपल्याला खूप कंटाळा येतो. मग आपण चटपटीत पदार्थ बनवतो काहीतरी. तर त्या चटपटीत पदार्थांसोबतच आपल्याला चटपटीत अशा चटण्या हव्या असतात. त्यातलीच शेंगदाण्याची चटणी, चिंचेची चटणी, हिरवी चटणी. तर त्यातलीच आज आपण एक खजूर आणि चिंचेची चटपटीत अशी चटणी बनवून बघणार आहोत. रेसिपी जरूर ट्राय करायची आहे. नमस्कार, हाय रेसिपीच्या किचनमध्ये मी छाया येवले तुमचं पुन्हा एकदा मनापासून खूप खूप स्वागत करते. तर आज मी तुमच्यासोबत चिंच आणि खजूरची चटणी याची रेसिपी शेअर करणार आहे. व्हिडिओ हा पूर्ण बघायचा आहे, जास्तीत जास्त शेअर करायचा आहे, आवडला तर लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनला क्लिक करून ऑलच्या बेलला क्लिक करायचं आहे आणि मला सपोर्ट करायचा आहे. आणि कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया ह्या जरूर कळवायच्या आहेत आणि चॅनलला सबस्क्राईब हे जरूर करायचं आहे. त्यासाठी बिलकुल कंजूसी करायची नाही. तर आज आपण चिंच आणि खजूरची चटणी बनवून बघणार आहोत. श्रावण महिना जवळ येतो आहे, उपवास आपले चालू होणार आहेत. ही चटणी आपण उपवासासाठी बनवणार आहोत. ही चटणी आपण उपवासाच्या कुठल्याही पदार्थासोबत खाऊ शकतो. उपवासाची इडली, कचोरी किंवा सँडविच. तर त्यासाठी आपण इथे घेतलेले आहेत चिंचा आणि 1 वाटी खजूर घ्यायची आहे. तर खजूर आणि चिंच आपल्याला गरम पाण्यात 5 ते 6 तासासाठी भिजायला घालायचे आहे. तर आपण इथे खजूर पाण्यात घातलेली आहे आणि चिंच पण पाण्यात आपण घातलेली आहे. मी खजूर आणि चिंच दोन्ही रात्री भिजायला घातले होते. त्यानंतर आपण चिंचा पण इथे भिजायला टाकलेल्या आहेत. आता ह्या चिंचांचा आपण पल्प काढून घ्यायचा आहे. इथे आपण आधी खजूरचं बी काढून घेऊया. इथे आपण खजूरच्या बिया काढून घेतलेल्या आहेत. आता आपण चिंचेचं बी काढून घेऊया. खजूर आणि चिंच इथे दोन्ही पण बिना बीचे वापरा, त्यामुळे आपल्या चटणीची प्रोसेस ही पटकन होते. इथे माझ्याकडे जे उपलब्ध होतं त्यामध्ये मी बनवलेलं आहे. आता इथे आपण सर्व बी काढून घेतलेलं आहे. आता आपण हे दोन्ही गर मिक्सरला वाटून घ्यायचे आहेत. हा खजूरचा गर आहे आणि हा चिंचेचा आहे. आधी आपण खजूरचा गर वाटून घेऊया आणि मग चिंचेचा वाटून घेऊया. इथे आपण हा खजूरचा गर वाटून घेतलेला आहे, तो मी त्याच भांड्यात काढून घेते. आता आपण हा चिंचेचा गर वाटून घेऊया. तर इथे दोन्ही गर आपल्याला एकत्र करून घ्यायचे आहेत. इथे मी ही चाळणी घेतलेली आहे. ह्या चाळणीने आपण हा सर्व गर चाळून घ्यायचा आहे. त्यात काही काड्या वगैरे राहिल्या असतील तर त्या निघून जातील. आता हे राहिलेलं जे आहे वरती ते पण पुन्हा आपण मिक्सरच्या भांड्यात टाकूया आणि मी ते वाटून घेईन नंतर.
यामध्ये मी ते टाकून ठेवते. तर इथे आपला हा चिंच आणि खजूर ह्या दोघांचा पल्प तयार करून घेतलेला आहे आपण. आता याला आपण कढईत टाकून घट्टपणा येईपर्यंत उकळून घ्यायचा आहे. इथे आपण ही कढई घेतलेली आहे. गॅस पेटवून घ्यायचा आहे आपल्याला आणि यात आपल्याला हा सर्व पल्प टाकून द्यायचा आहे, खजूर आणि चिंचेचा. गॅस हा मी मोठा केलेला आहे आत्ता. आता मी यामध्ये अर्धी वाटी गूळ घालणार आहे. तुम्हाला साखर आवडत असेल तर साखर टाकायची आहे आणि गोडाचं प्रमाण हे तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करून घ्यायचं आहे. इथे हा मी अर्धी वाटी गूळ घेतलेला आहे. हा फोडला तर अर्धी वाटी येईल पूर्ण. यातला गूळ छान वितळून घ्यायचा आहे आणि मिश्रणाला घट्टपणा येऊ द्यायचा आहे छान. ही चटणी तुम्ही उपवासाच्या कुठल्याही पदार्थासोबत खाल्ली तरी खूप छान लागते. अतिशय टेस्टी अशी रेसिपी आहे. याआधी मी तुमच्यासोबत भगरची गोली इडली आणि कचोरी याची रेसिपी शेअर केलेली आहे, ती जरूर बघायची आहे. त्या इडलीसोबत आणि कचोरीसोबतसुद्धा तुम्ही ही चटणी खाल्ली तरी खूप छान लागते. इथे हे मिश्रण छान उकळलेलं आहे आपलं. गूळ अजून थोडा मेल्ट व्हायचा बाकी आहे त्याच्यातला. हा गूळ पूर्णपणे मेल्ट होऊ द्यायचा आहे याच्यामध्ये. इथे आपला गूळ पूर्णपणे वितळून गेलेला आहे आणि चटणीचा कलर पण अगदी छान झालेला आहे. अजून याला घट्टपणा यायचा बाकी आहे. आता आपण यात मसाले टाकूया सर्व. गॅस थोडा कमी करते आहे, मीडियम हाय. आपण 1 चमचा यात सुंठ पावडर टाकायची आहे. तुमच्याकडे सुंठ पावडर नसेल तर तुम्ही आलं टाकलं तरी चालेल. मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे मिश्रणासोबतच. खजूर आणि चिंचेचा गर आपण वाटतो त्यावेळेसच आलं त्यात टाकून द्यायचं आहे आणि 1 टीस्पून काळं मीठ घालायचं आहे, म्हणजेच संचळखार. आपल्याकडे त्याला संचळखार पण म्हटलं जातं. त्यानंतर 1 चमचा सेंधव मीठ घालायचं आहे आणि 1 चमचा तुम्हाला जर साधं मीठ टाकायचं असेल तर ते पण टाकू शकतात. तर मी सेंधव मीठ अजून अर्धा चमचा टाकलेला आहे आणि 1 टीस्पून भरून भाजलेल्या जिऱ्याची पावडर टाकायची आहे आणि लाल तिखट हे तुमच्या आवडीप्रमाणे टाकायचं आहे. तुम्हाला आवडत असेल यात तर टाकायचं, नाही टाकलं तरी चालेल. मी टाकलेलं आहे. मी हा चमचा भरून तिखट टाकलेला आहे, म्हणजे 2 टीस्पून आहे. आता हे व्यवस्थित चाळून द्यायचं आहे आपल्याला छान आणि चटणी थोडी घट्ट होऊ द्यायची आहे. खूप घट्ट पण नाही करायची. आपल्याला कचोरी पुरी यासोबत खायला ती जमली पाहिजे एवढीच घट्ट करायची. थंड झाल्यावरती पुन्हा घट्ट होऊन जाते. मग किती छान कलर आलेला आहे चटणीचा. ती याला थोडा 1 तार येईपर्यंत घट्ट करायची आहे थोडी. यात तुमच्याकडे जर टरबूजच्या बिया असतील वॉटरमेलनच्या, त्या टाकायच्या आहेत. त्यामुळे टेस्ट खूप छान लागते याची.
आणि मी किसमिस घालणार आहे त्याच्यामध्ये थोडी. हे ऑप्शन आहे, तुम्हाला आवडत असेल तर टाकायचे आहे. आता यात माझ्याकडे पंपकिनच्या बिया आहेत, त्या मी टाकून देते आहे थोड्या. इथे आपली चटणी ही छान घट्ट व्हायला लागलेली आहे. अंगावर शिंतोडे उडत असतील तर गॅस कमी करायचा किंवा त्यावर अर्धवट झाकण ठेवायचं आहे आणि मग चाळायचं आहे. यात आपण जी सुंठ पावडर घातली ती पण मी घरी बनवलेली आहे. त्याची पण रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तुम्हाला जर सुंठ पावडर घरी बनवायची असेल तर ती रेसिपी पण जरूर बघायची आहे. यात तुम्ही अर्धा गूळ आणि अर्धी साखर टाकली तरी चालेल. तुम्ही तुमच्या आवडीनुसार बनवायचं आहे. इथे आपली चटणी ही तयार झालेली आहे. अगदी छान घट्ट अशी चटणी मस्त बनलेली आहे. तुम्हाला थोडं लिक्विड आवडत असेल तर थोडी कमी वेळ शिजवायची. आता आपण याचा गॅस बंद करूया. इथे आपली चिंच आणि खजूरची चटणी तयार झालेली आहे. मी गॅस बंद करते आहे. आपण याला एका भांड्यात सर्व करून घेऊया. याच्यामध्ये आपण टाकून घेऊया. तर इथे आपली खजूर आणि चिंचेची चटणी तयार झालेली आहे. ही उपवासाच्या कुठल्याही पदार्थासोबत खाल्ली तरी छान लागते. या पद्धतीने खजूर आणि चिंचेची चटणी बनवून बघायची आहे. रेसिपी जरूर ट्राय करा. आणि श्रावण महिन्यात उपवासासाठी वेगवेगळे पदार्थ बनवून श्रावण महिन्याचे उपवास अगदी एन्जॉय करायचे आहेत. आणि चटपटीत खायला सगळ्यांना आवडतं आणि मुलांना तर जास्त प्रिय असतं ह्या गोष्टी. आणि मुलांसोबत आपल्यालाही खायला मिळतं. त्यामुळे रेसिपी जरूर ट्राय करायची आहे. भगरची गोली इडली पण बनवून बघायची आहे. भगरची कचोरी बनवून बघायची आहे. आणि उपवासे एन्जॉय करायचे आहेत. तर या पद्धतीने खजूर आणि चिंचेची चटणी बनवायची आहे. तुमचे अनुभव माझ्यासोबत शेअर पण करायचे आहेत. आणि व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनला क्लिक करून ऑलच्या बेलला क्लिक करायचं आहे. आणि कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया टाकायला अजिबात विसरायचं नाही आहे. आणि कंजूसी तर बिलकुल करायची नाही त्याच्यासाठी. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब पण करायचं आहे. अशाच एका नवीन रेसिपीत आपण पुन्हा भेटूया. तोपर्यंत नमस्कार. टेक केअर टू ऑल.